ॲक्च्युली मी मराठी आहे, मराठीमधून सांगतो की इथं छान आलं वाटलं जरा आणि मनासारखं सर्व्हिसिंग दिलं आणि जो पार्ट गेला आहे तो छान म्हणजे चांगल्या ह्याच्यात स्वस्तात मस्त आणि व्यवस्थित काम करून दिलं आणि सर्व आहे ते डोळ्यासमोर व्यवस्थित काय म्हणजे काय असं वाटलं नाही किंवा मला किंवा सांगावंसं वाटलं नाही की हे पार्ट चेक करा किंवा ते त्यांनी एकदम मस्त म्हणजे त्यांच्या पद्धतीने जे प्रोव्हाइड करायचं होतं काम त्यांनी बरोबर केलेले आणि जेवढे पण कस्टमर आले येत पण होते त्यांना पण बरोबर हँडल केलं। और आपके सामने जो प्रॉब्लम था आपको आइडेंटिफाई करने के बाद ही हमने सामान मंगाया और सामान आप आके आपको कितना टाइम हो गया हमारे पास? अभी सुबह से आप आए 7-8 घंटे झाले और जब से आप आए हो आपके सामने लगे हुए थे, पूरा वायरिंग चेक किया आपका, जो आइडेंटिफाई करने के बाद आपका सामान मंगाया, अभी गाड़ी ओके हो गया? बराबर आहे, एकदम व्यवस्थित गाडी झाली, नॉर्मल एकदम वाटत नाही जशी पहिली होती तशी गाडी पुन्हा चालू झाली, एकदम प्रॉपर हो गया। प्रॉपर। थैंक यू सर, थैंक यू सो मच। थैंक यू। कोई गाड़ी होएगा तो हमारे पास 100%। अभी आपको हम दिखाएंगे CNG पे गाड़ी। ये आप देख सकते हो गाड़ी CNG पे। पहले ये गाड़ी CNG पे जा नहीं रही थी, अब ये गाड़ी CNG पे। AC बंद करो वीर जी, चालू किया, बंद करो। ये आप देख सकते हैं गैस पे आ गई गाड़ी। AC लगाओ। कोई भी गाड़ी हो आप लेके आइए, आपको करके मिलेगा। ये हमारा अर्टिगा गाड़ी है 2017 का, ये कस्टमर हैरान होके आए थे, इनका क्लियर कर दिया। थैंक यू सो मच सुदन CNG। हमारा थाने घोड़बंदर रोड पे है, हमारा कॉन्टैक्ट नंबर है 8169861081। थैंक यू। 1 मिनट, कस्टमर कुछ बोलना चाहते हैं। मी इकडं ऑनलाईनवरती आलेलो, खरं तर फसवाफसवी भरपूर ऑनलाईनवरती चालते, परंतु मी आलो बरोबर ह्यांनी मला गाईड केलं आणि मी आलो इथे, तर तुम्ही पण तसंच करा, फसवाफसवीपासून दूर राहा आणि असे कस्टमर अशी माणसं शोधा। और आप जिधर दिखाए थे उन्होंने आपका कॉइल भी शॉर्ट करा दिया, वायरिंग भी कटा था। मी दुसरीकडनं करून घेतलेलं ना, तिथे माझी पूर्ण वायरिंग आणि ते कॉईल बिल सर्व तिथेच उडालेलं आणि होतं, मी सर्व्हिसिंग करायला सांगितलेली, त्यांनी हे सर्व असं काय करून ठेवलं। त्याच्यामुळे चांगला मेकॅनिकल शोधा, डॉक्टर जर चांगला भेटला तरच पेशंट त्याच्याकडे 17 येतील। और जो प्रॉब्लम था आपके सामने ही काम किया, जो भी, ऐसा नहीं आपके पीछे। नहीं। आप सुबह से बैठे हो, आपने चेक किया? नाही, प्रॉपर व्यवस्थित आणि छान काम केलंय। थँक्यू। थैंक यू सर, थैंक यू सो मच।